हॅलो वडवा, थोडासा आवाज वडवा दादा, हा वडवा तू झाला वडवा, कारण आम्ही लांबचा आहोत, आम्ही तुमचाच आहोत. फेडू कसे मिरसिंगा तुमच्या ऋणा, अरे तुझी सेवा करता हर्षा या होतो मना, तूच दीनाधार या सभारंगना, अरे अर्पी तो ही काया धरावी तू छाया, आलो तुझा पाया आज या महाराष्ट्राचा राहण्या मागे
अभिनंदन मंडळ शाहीर राजेश उद्गाम सवेणी तालुका खेळ जिल्हा रत्नागिरी निर्मित शाखा श्री सुखकायदे विरुद्ध ज्यांना धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो त्याच्या कार्यक्रमाचे यजमान सर्वांनीय श्री कृष्णाजी भामटे आणि अनिलजी भामटे या गावचे पोलीस पाटील आहेत यांना या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो त्यांचे आभार मानतो या छोट्याशा कलाकाराला या कार्यक्रमाची संधी दिली त्या कार्यक्रमाला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल या ठिकाणी आयोजकांचे यजमानांचे या ठिकाणी लाख लाख त्याला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मित्रांनो आजचा हा गणेश चतुर्थीचा दिवस आहे आजपासून प्रत्येकाच्या घराघरामध्ये बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना माझ्या वतीनं गणेश चतुर्थीच्या या ठिकाणी सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि म्हणून मित्रांनो ज्यांच्या सहकार्याने त्यांच्या सोबतीनं मी हा कार्यक्रम पुढे घेऊन चाललोय ते मला संगीताला साथ देत आहेत माझे ढोलकी पटू नागेश आता किडवकर ढोलकला मला साथ मिळते माझा भाऊ नयन किडवकर बँजोला मला साथ देत आहेत माझे बंधू प्रसाद दादा गुरव किबोर्डला मला साथ देत आहेत माझे बंधू आणि त्यांचं अगदी सालावर प्रमाण मित्रांनो या वर्षी देखील युट्यूबला त्यांचा घर आलेला आहे हे गायक आज मला किबोर्डला साथ देत आहेत माझे बंधू मंगेश दादा कांदाळे त्याचप्रमाणे या ठिकाणी सॅक्टोफोनला मला साथ देत आहे माझा भाऊ प्रणव कांदाळे शैलीला मला साथ देत आहेत आमचे दादा रोहित दादा जाधव आणि आपल्यापर्यंत हा आवाज मित्रांनो पोहोचवण्याचं काम करत आहेत ते धमापूर गावचे सुपुत्र सन्माननीय या ठिकाणी संतोष दादा डावल आणि सुनील दादा गोवळकर या दोघांनी या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि म्हणून मित्रांनो आजच्या या गर्दीमध्ये कोणी शाहिरी वर्ग या गावचे देखील या पंचक्रोशीतील या गावचे देखील या ठिकाणी शक्तिवादी दुर्यवादी शाहिराच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत तर त्यांना देखील या छोट्याशा कलाकाराचा शाहिरी मानाचा मुजरा असेल आणि म्हणून मित्रांनो आजच्या या गर्दीमध्ये कोणी शाहिरी वर्ग गुरुजन वर्ग कलाकार वर्ग जर उपस्थित राहिला असेल तर त्या सर्वांना या शाहिराचा शाहिरी मानाचा मुजरा असेल आजच्या कार्यक्रमाला माझे गुरुवर्य शाहीर विजयजी निकम शाहीर दौलतजी निकम याला देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि आता राहिला गुरुवर्य आज असा आपला गणपती मानाचा आलेला आहे तसं मानाचा गणपती आहे ना तुझ्यावर एखाद नाम शाहीर गोडगाड्याचे गायक माझे मित्र आदरणीय सन्माननीय देवेंद्रजी चिमण बुवा शाहिराला देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो तसेच आजच्या कार्यक्रमाला राजेश बुवाचा चाहता वर्ग मित्र परिवार देखील बरेचशा प्रमाणात उपस्थित आहे त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि मित्रांनो 18 ऑगस्टला बुवांचा माझा कार्यक्रम विराट नगरीमध्ये झाला शेवटचा मुंबईच्या रंगमंचावरचा शेवटचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमामध्ये बुवाने असं ओपन चॅलेंज केलंय की आजचा जो कार्यक्रम आहे बुवाने सांगितलंय की बुवा 18 तारखेला बुवांना बोलून गेले की बुवा तुम्हाला चॅलेंज करतो की 7 तारखेचा कार्यक्रम फक्त तुम्ही झिमन बुवांना सांगा की जोरात करा बुवा तुमचं चॅलेंज मी स्वीकारलं आणि म्हणून आपल्या सर्वांचा अधिक वेळ घेता माझ्या गावचं ग्रामदैवत आई झोलाई कोटेशीच्या कपाटी नतमस्तक होऊन रंगदेवतेला त्रिवार अभिवादन करून पुन्हा एकदा सर्व रसिक प्रेक्षकांच्या चरणावरती नतमस्तक होऊन
ज्यांच्या सहकार्याने आज हा कार्यक्रम या ठिकाणी करण्याची संधी मिळाली, ते माझे बंधू आमचे दादा सुनीतदादा गोवळकर, एक अशी व्यक्ती आहे मित्रांनो की या व्यक्तीनं अगदी आमच्या युट्यूबर्स आज अच्छा कार्यक्रमाला उपस्थित आहेत सर्व, आमचे किरण दादा असतील, आमचे गोळेकर दादा असतील, या सर्वांना शाहिरी वाणाचा मुजरा करतो. तर मित्रांनो 5 जुलैला या माझ्या मित्रांनी जो मुंबई रंगमंचावरती कार्यक्रम, पहिला कार्यक्रम मुंबई रंगमंचावरचा हाऊसफुल करून दाखवला आणि त्यांच्यासाठी ज्यांना मुलाचं सहकार्य मिळालं ते आमचे सुनीतदादा गोवळकर यांचं देखील राजेश भावावरती अगदी मनापासून प्रेम आहे. आणि म्हणून सुनीतदादा डावल माफ करा, तर त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करून, आमचे बापू काका चव्हाण यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि तुमच्या सर्वांच्या एक ठिकाणी साक्षीनं प्रधानमंत्री सुरुवात करतो. जय हिंद जय महाराष्ट्र.
Thank you.
पुष्प फुला आणि मनोभावाने पुष्प
या जीवनाची नाव माझी पहिल्या Thank you.
गाणं संपायची वाढ बघू गुरव गुरव पाय पाठी घ्या दादा पडला ना मोबाईल लाल चिकला शाहिरी माणाचा मुजरा करतो आणि म्हणून हा तो अविन असतान बघा मित्रांनो आता आणि घर या ठिकाणी ईश्वराचं झालेलं आहे बरोबर आहे ना आणि आता कार्यक्रमाची खरी मजा हो बारी खतम आणि बारी खोदल बरोबर आहे ना ती होते मित्रांनो रमणी पासून आता बुवा थोडासा गोलीगर देतो चांगले मित्र आहे थोडस उसळ होत आता आले थोडं माणसात म्हणून त्यांना मी प्रत्येक बारीला आदरानच बोलतो माझे मित्र ही इज माय फ्रेंड शहीद देवेंद्र झिलंबो मोरिया बिल्डर्स दिवा दादाच्या माध्यमातून 500 रुपयाचा मुजरा करतो आणि मित्रांनो आता खरी मजा आहे ना झोपा देणं आली पावसात तर तुम्ही गारटलं आणि म्हणून बघा जीवन बुवा गवळण गातोय म्हणांचा हे काय लक्ष असावं कानातलं झोपं जरा बाहेर काढा आणि माझा प्रत्येक शब्द आणि शब्द बुवा लिहून घ्या बघा म्हणून मित्रांनो नवीन विषय आणलाय कारण बुवा सोबत आमचा बुवा सोबत आमचा हा कार्यक्रम आहे बुवाला नवीनच देतोय आज पण बुवा तुम्हाला थोडासा नवीनच देतोय तर घ्या आणि आल्यावर बुवा जो चॅलेंज दिला माहिती ना तेवढा मात्र आल्यावर पूर्ण करा म्हणजे झाला माहिती ना आपला उगा आणि म्हणून मित्रांनो गवळण गातोय म्हणायचं आहे काय लक्ष असावं आहे
आणि त्याला कुत्रा आवडतो कारण हल्ल्याचा पण सीझन आहे ना मित्रांनो. आता त्याला मैदाच त्यांचा फक्त ह्याना नाही आवडतो आणि म्हणून बघा जीवन हुआ तुमचं गाव सोपा करतो. अहो थकी थकी होत नाही या काळीच हे ऐकून घे नंदाच्या हरी काना हरी हरी मनमोहना माझ्या सावल्या दादा तुझी तुला काय म्हणते पण की ऐकून घे नंदाच्या हरी Yeah, that's right.
मी निश्चित हा चौथ्यांदा शागिरांना माझा विषय मी दिलेला आहे, परंतु नसीब रक्षकांच्या कानावर की माझा विषय असावा म्हणून विश्लेषण करतो. मित्रांनो बघा की कोणत्या सद्गुरुने चोरी पातळी नेसून हातात बांगड्यावरून सूर्यनारायणा बरोबर लग्न केलं. कोणत्या सद्गुरुने चोळी पातळी नेसून हातात बांगड्यावरून सूर्यनारायणा बरोबर लग्न केलं, त्या सद्गुरुचं नाव काय? आणि शाहीर हा विषय तुम्हाला मी आज चौथ्यांदा देतोय, कारण मित्रांनो 18 ऑगस्टला शाहीरांचा जो विषय होता 8 वर्षापासून शाहीर तो विषय चालवत होते. मित्रांनो तो विषय मुंबई रंगमंचावरती तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण तो विषय थोडलेला आहे आणि प्रामाणिकपणाने शाहीरांनी तो विषय मान्य केलेला आहे. कसं शाहीर? आज जर माझ्या ग्रंथानुसार जर माझ्या उत्तराच्या अंगी तंतोगंत जवळ पोहोचला आणि जर माझं उत्तर योग्य दिलं तर आज बाबा या पिरदवणे गावात तुमच्या या समाजाच्या साक्षीनं या ठिकाणी जाहीर सत्कार करेल बाबा. पण जर येत असेल बाबा तर निश्चित तसं सांगा. पण वड्याचं तेल जर बाबा भांड्यावर काढलं तर तुम्हाला झपूक झुपूक असा मात्र देत बाबा. म्हणून म्हणते बघा पुढचा विषय काय काय म्हणायचं आहे लक्ष असावं. मुंबईवाले मुंबईवाले सामने तू गोवा तुझी झालू नका हो गो आधी मायेचा आणि शिवाचा इथे जमनाय मी तुमचा शिवश्रेष्ठ करण्याची श्रीमद गोवा आहे तुमच्याकडे आज चांगली जमी नाहीतर ही आधी माया करून जाईल श्रीमद गोवा तुमचा मुंबईवाले की लागून नादी माझी हुरकून टाकली शादी बघा की आधी मायेचा समाज छोटा देण्या उत्तर गुरु ना भेटा आधी मायेचा समाज छोटा देण्या उत्तर गुरु ना भेटा शिव करून दाखव मोठा रे नाहीतर गरीन जमन गोटा शिव करून दाखव मोठा रे नाहीतर गरीन जमन ओ जमन तुम्ही नाही वारी करता नमन. पण आज बुवा शिव जर मोठा शिष्ट करून नाही दाखवला तर तुमचा शाह बुवा चमन करेल म्हणून म्हणायचं आधी मायेचा सवाल Thank you.
जे भरते परिवार या परिवारानं या सेवेची संधी दिलेली आहे. निश्चित एक मुकडा आणि अंत्याचं गाणं या आयोजकांवरती ठेवतोय आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं प्रथम फेरीच्या ठिकाणी रजा घेतोय आणि म्हणून बघा आणि म्हणून मित्रांनो बघा काय म्हणतोय. 1:35 झाला 1:35 कि कृष्ण भंते अनिल भंते बघा अहो कृष्ण भंते अन अनिल भंते यांचा इतिहास लागे ताजा वपीर देवने गावे गणरायाचा बघ होतो या गाजा बाजा धन्यवाद.